नमस्ते, मी आज पनीर बुर्जी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा पनीर आहे. हा 200 ग्राम पनीर आणलेला. त्याचा मी असा चुरा करून घेतलाय बारीक करून. त्याच्यासाठी आहे ना, हे 2-3 टोमॅटो घेतले, मोठी 3 टोमॅटो घेतले. त्याच्यासाठी हे 3 कांदे घेतले मोठे. आणि आपल्याला कसं हे बनवायचं झालं ना, तर त्याच्यासाठी हे सामान जास्त घ्यायचं. हे तेल आहे, तेल घ्यायचं आहे आपल्याला लागेल तेवढं. अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. हे कढीपत्त्याची पानं आहे. हे मिरची आहे, 4 मिरची घेतली आहे अशी कापून, म्हणजे जरा जाड तुकडे करून घ्यायचे. त्याच्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. म्हणजे आपण आता पावसामध्ये कसं टायमाला कोथिंबीर नाही भेटत, तर तुम्ही समजा नाही कोथिंबीर भेटली ना, तरी पण तुम्ही डिश बनवू शकता. त्यासाठी हे जिरं आणि मोहरी घेतलंय थोडी थोडी, म्हणजे अर्धा चमचा कमीच आहे, म्हणजे थोडीशीच घेतली आहे. आणि ही आहे ना, कलर यायला आपल्याला हळद घ्यायची आहे. हे मीठ आहे, आपल्याला चवीपुरतं घ्यायचं आहे. आता मी कसं करायचं ते मी आता दाखवते. आता गॅस पेटवलाय, भांड ठेवलंय. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते. तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे जिरं मोहरी टाकते. अशी जिरं मोहरी अशी चांगली तडतडली ना, मग त्याच्यामध्ये लगेच आहे ना कांदा टाकायचा. कारण ते मोहरीमुळे आहे ना, ते हातावर उडतं तेल. कांदा चांगला असा फिरवून घ्यायचा 2 मिनिटं. तर मस्त आपला 2 मिनिटं आहे ना, बरोबर 2 मिनिटं कांदा फ्राय करून झालाय. आता मी तुम्हाला आहे ना मिनिटं पण सांगते बघा, म्हणजे कसं कांदा किती भाजायला पाहिजे, कसा भाजायला पाहिजे हे पण समजायला पाहिजे ना. म्हणून मी आता बरोबर गॅस फास्ट करून 2 मिनिटं मी कांदा फ्राय करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी कढीपत्ता टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना कढीपत्ता टाकायचा. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आणि आपण जी मिरची कापली आहे ना बारीक, याचे तुकडे करून टाकायचे मिरचीचे. आणि असे आहे ना, मध्येच आपण आहे ना असे जरा फ्राय करून घ्यायची. कारण हे आपण तेलामध्ये डायरेक्ट सोडले ना, तर तेल कसं अंगावर उडतं. मिरचीचं बी सुद्धा आहे ना अंगावर उडून आहे ना डोळ्यात पण जाऊ शकतो, अशी भीती असते. त्याच्यामुळे आहे ना, कांदा फ्राय केल्यावरच आहे ना अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता असे वस्तू आहे ना आपण कांद्यावरच टाकायचे. आता आपलं मस्त फ्राय झाली आहे. आता याच्यामध्ये आहे ना टोमॅटो टाकते. टोमॅटो बारीक कापले. आपल्याला कांदा फक्त तेलामध्ये जास्त फ्राय करून घ्यायचा असतो. टोमॅटो वगैरे फ्राय करून नाही जास्त घ्यायची. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना पनीर टाकते. पनीर टाकल्याच्या नंतर आहे ना अर्धा चमचा हळद टाकायची. म्हणजे आपल्याला कलर येण्यासाठी हळद टाकायची होती थोडीशी. याचं सगळं टाकून झालं, याचंच वरच्यावर आहे ना तो अंदाज बघायचा आपण किती झालाय. आता पनीर आणि हळद टाकली ना, आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपल्याला चवीपुरतं टाकायचं आहे. आपल्याला अंदाज नसेल ना मिठाचा, तर आपण पहिला थोडासा टाकायचा आणि चाकून बघायचा. आणि नंतर आलणी असेल तर आपण परत टाकायचा. गॅस फास्ट ठेवायचा आणि मस्त फिरवून घ्यायचं आता चांगलं. आणि ह्याला आहे ना पाणी सुटायला नाही द्यायचं, कारण लगेच पाणी सुकायला पाहिजे, नाही तर टोमॅटोला आहे ना पाणी सुटतो. आणि आता ह्याच्यावर झाकण नाही जरा ठेवायचं. हे चांगलं फिरवूनच घ्यायचं, हलवतच राहायचं गॅस फास्ट करून. आपलं कसं हे सर्व वस्तू टाकून झाले ना की गॅस फास्टच ठेवायचा. आणि फास्ट करून आहे ना आपण 1-1 मिनिटांनी आहे ना
आणि हलवत राहायचा. आता आपली मस्त डिश तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते. म्हणजे अशी जरुरी नाही आहे कोथिंबीर टाकणं, कारण आता पावसामध्ये आहे ना कोथिंबीर भेटत नाही. मग आपण नाही भेटली तरी आपली डिश तयार करायची, बनवायची. मस्त एकदम छान झालेली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. पनीरची भुर्जी आपली मस्त छान झालेली आहे. अशी तुम्ही पण बनवा.